चाललेलं राजकारण चा मी दोनच शब्दांमध्ये उल्लेख करेन, वास्तव आणि वस्तुस्थिती. एका बाजूला विकासाच्या वल्गना होत आहेत आणि जिल्ह्याची खरी वस्तुस्थिती आमचे शिवसेना शिंदे गटाचे कुडाळ मालवणचे आमदार जी मांडतायत ती खरी वस्तुस्थिती आहे. सध्या स्थितीत चाललेली जी जिल्ह्यामध्ये जे चाललंय ती वस्तुस्थिती खरे ते नुसते जिल्हा लेवलच मांडत नाही आहे, तर ते मंत्रालयामध्ये पण मांडतायत, अधिवेशनामध्ये पण मांडतायत. आणि ते जे अधिवेशनामध्ये जे मुद्दे मांडतायत ते खरे तळमळीचे आणि हिताचे सिंधुदुर्गांच्या हृदयाला पण झोपणारे सगळे विषय आहेत. त्याबद्दल शिवसेनेचा आवाज हा कुडाळ मालवणमधून येतोय. तो कुडाळ मालवणच्या बाहेर जर कधी आला तर पुढे भविष्यामध्ये काय होईल हे मी सांगू शकत नाही.